सिंधुदुर्ग जिल्ह्याचे चारही स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल जाहीर झाले आणि अवघ्या सिंधुदुर्गात चर्चा सुरू झाली ती सावंतवाडी आणि वेंगुर्ला नगर परिषदेत एक हाती खेचून आणलेल्या विजयश्रीची. अर्थात सावंतवाडी आणि वेंगुर्ला नगर परिषदांच्या निकालाने सिंधुदुर्गच्या राजकारणात एक ठाम संदेश दिलाय. ताकद कुणाची किती विशाल आहे हे निकालच सांगतात. आणि या निकालांच्या केंद्रस्थानी एक नाव ठळकपणे पुढे आलंय. ते म्हणजे जनसामान्यांची नस ओळखणारे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते विशाल परब. म्हणूनच सावंतवाडी वेंगुर्ल्याचा निकाल बदलवणारा धुरंधर म्हणून विशाल परब यांचं नाव अग्रस्थानी घेतलं जात आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या बॉलिवूड मध्ये स्वागत करतो. सावंतवाडी म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांचा बालेकिल्ला मानला जायचा. अर्थात आजपर्यंत जे भल्या भल्याना जमलं नाही ते उद्ध्वस्त करायचा चंग बांधला गेला आणि एक विशाल रणनीती आखली गेली. फक्त रणनीतीचाच नव्हे तर केसरकरांचं होम पिच उकडायचा एक जबरदस्त डाव आखला गेला आणि सावंतवाडीत तब्बल 11 जागांसह नगराध्यक्ष पदाचा गुलाल माखत सावंतवाडीत एक नवा इतिहास रचला गेला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली झालेला विशाल परब यांचा हा कमबॅक केवळ वैयक्तिक पुनरागमन नाहीये, तर तो भाजपाच्या संघटन शक्तीचा, संयमाचा आणि रणनीतीचा विजय आहे. वर्षभरापूर्वी ज्या सावंतवाडी विधानसभेत भाजप कमजोर झालाय असा सूर लावला जात होता, त्या सावंतवाडीत आज भाजपानं आपली राजकीय ताकद पुन्हा सिद्ध करून दाखवली. बरोबर वर्षभरापूर्वी सावंतवाडी विधानसभा जागा सोडण्याच्या निर्णयावरून संपूर्ण सिंधुदुर्ग भाजपा अस्वस्थ झाला होता. कार्यकर्त्यांचा रोष, पदाधिकाऱ्यांची नाराजी आणि आम्ही प्रचार करणार नाही इथपर्यंत गेलेली ही भूमिका, हे सारं चित्र तेव्हा दिसत होतं. मात्र महायुतीच्या निर्णयामुळे भाजपानं हिंदुत्वाच्या व्यापक मुद्द्यावर संयम ठेवत काम केलं. त्याचा फायदा होत आमदार दीपक केसरकर विजयी झाले. पण त्यानंतरही ताकद शिवसेनेचीच हा सूर आळवला गेला. परिणामी भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती ती वाढत गेली. याच टप्प्यावर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी राजकीय परिपक्वतेचं दर्शन घडवत निर्णायक पावलं उचलली. अपक्ष उमेदवारीमुळे निलंबित झालेले विशाल परब यांचं निलंबन रद्द करून त्यांची पक्षात घर वापसी करण्यात आली. हा केवळ संघटनात्मक निर्णय नव्हता, तो भाजपाच्या भविष्यासाठीचा रणनीतिक मास्टर स्ट्रोक होता. हे आज सिद्ध झालंय. सावंतवाडी व वेंगुर्ला नगर परिषद निवडणुका महायुती नसतानाही भाजपनं दमदार कामगिरी केली. सावंतवाडीत 11+ नगराध्यक्ष तर वेंगुर्ल्यात तर विशालभाईने कमालच केली आहे. 15 जागांवर कमळ फुलवताना पुन्हा नगराध्यक्ष पदाची विजयश्री खेचून आणत दीपक भाईंसह शिवसेनेला पाणी पाजण्याचा पराक्रम विशाल परब यांनी केला. याच निकालाने एक गोष्ट ठामपणे स्पष्ट केली. आमदार दीपक केसरकर यांच्या मागील विजयामागेही भाजपाची संघटन शक्तीच कणा ठरली होती. आणि आता नगर परिषदांच्या निवडणुकीच्या निकालात खिळखिळी शिवसेना दाखवताना विशाल परब यांच्या नेतृत्वात पुन्हा सशक्त झालेली भाजपा हे चित्र क्लिअर झालंय. या निवडणुकात विशाल परब यांनी संघटन, नियोजन आणि कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत भाजपाची खरी ताकद जमिनीवर उतरवली. याचा परिणाम म्हणजे विजयाचा उत्सव केवळ आकड्यांपुरता मर्यादित राहिला नाही, तर तो कार्यकर्त्यांच्या भावनांतून व्यक्त झाला. आज निकालाच्या मैदानात झळकलेले किंग मेकर उल्लेख असलेले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वातील विशाल परब यांचे शेकडो कटआउट्स दिसत होते. खरं म्हणजे दोन्ही तालुक्यात भाजपाला बळ देणारे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, विशाल परब, पालकमंत्री नितेश राणे आणि नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून सावंतवाडी नगराध्यक्ष पदासाठी प्रत्येक उमऱ्याला मतासाठी भाजपाचा विश्वास देणाऱ्या वेदिका विशाल परब या सर्वांच्या मेहनतीचा चेहरा म्हणजे विशाल परब बनले. आणि म्हणूनच आज विशाल परब यांचे कटआउट्स हे केवळ जल्लोषाचं प्रदर्शन नव्हते, ते भाजपा कार्यकर्त्यांचा संदेश होता
की नेतृत्वावर विश्वास ठेवला तर पक्ष उभा राहतो. सावंतवाडी आणि वेंगुर्ला निकालाने आमदार दीपक केसरकर यांना राजकीय आसमान दाखवलंच, पण भाजपासाठी आत्मविश्वासाची नवी पहाट घडवली. हा विजय सांगतो की सिंधुदुर्गात भाजपा ही केवळ सहयोगी शक्ती नाही, तर निर्णायक शक्ती आहे. आणि या निर्णायक शक्तीचा किंगमेकर म्हणून आज विशाल परब हे नाव केवळ चर्चेत नाही, तर सिंधुदुर्गच्या राजकारणासहित महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर ठसठशीत कोरलं गेलंय. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली झालेला विशाल परब यांचा राजकीय कमबॅक म्हणजे केवळ पुनरागमन नव्हे, तो विरोधकांच्या राजकारणावर पडलेला जोरदार घाव आहे. विशाल परब यांनी जबाबदारी दिलेल्या दोन्ही नगर परिषदांवर भाजपाचा झेंडा रोवून टाकला. टीका करणाऱ्यांना एकही शब्द न बोलता आसमान दाखवलं. स्वतःला सिद्ध करून आपली राजकीय ताकद आणि जनतेच्या विश्वासाची असलेली अवकात दाखवून, हीच खरी शैली असते, बोलून नाही करून दाखवण्याची. आणि हीच ओळख आहे सिंधुदुर्गच्या नव्या सत्ता सूत्रधाराची, अर्थात विशाल परब यांची. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा हाच करिश्मा पुन्हा एकदा विशाल स्वरूपात पाहायला मिळाल्यास नक्कीच नवल वाटणार नाही. तुर्तास आजच्या बॉलिवूड मध्ये इथं सुलपग्राम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.